सर मी तुमच्या एका पुस्तकावर विजय तेंडुलकरांची प्रतिक्रिया त्याच्यात आलेली, पूर्व अपूर्व बद्दल त्यांनी लिहिलं होतं की इतकं सुंदर ओघवतं प्रवास वर्णन सरांनी लिहिलंय की संजगिरींनी लिहिले की असं वाटतं की आपण त्या देशात आहोत आणि आपण तो अनुभव घेतोय. तुमच्या ह्या लेखनावर कुणाचा प्रभाव आहे असं तुम्हाला वाटतं? प्रभाव असं नाही, पण मला माझे विचार करण्याची जी पद्धत आहे लिखाणाची, एक पु ल देशपांडेंचा प्रभाव आहे असं मी मान्य करीन. कारण पु ल देशपांडे ज्या पद्धतीने लिहायचे त्या पद्धतीने आपण लिहावं असं मला वाटलं. आणि नरहर कुरुंकर यांचे जे सामाजिक विचार आहेत ना, ते मला ते आवडले, मला ते पटले आणि मी ते आत्मसात केले. त्यांच्या लिखाणाची स्टाईल थोडीशी वेगळी आहे, गंभीर आहे, पण त्या दोघांचा माझ्यावर प्रचंड प्रभाव आहे असं मला स्वतःला वाटतं. पण बाकीचे काय ते स्वयंभू आहे, मी म्हणजे असं मी त्यांनी सांगितलं म्हणून ऐकलं किंवा स्वीकारलं मी असं केलेलं नाही. माझा मी माझा स्वतंत्र विचार करतो आणि त्या विचारप्रमाणे वागतो. जसं मी तुला म्हटलं की आमच्या घरचे लोक पूर्णपणे ऑर्थोडॉक्स आहेत आणि मी टोटली अनऑर्थोडॉक्स आहे आयुष्यामध्ये अख्ख्या. आणि ते सगळ्यात नंतर ॲक्सेप्ट केलं गेलं. आणि त्याची अनऑर्थोडॉक्सी पण कुठून आली मी तुला सांगतो. आम्ही लहानपणी मी वडिलांबरोबर एका दत्ताच्या देवळात गेलो होतो औदुंबरला. त्यावेळेला आमच्याबरोबर ना भजनी मंडळी असायची ती, आणि भजनी मंडळींबरोबर वडील जायचे. मग त्यांच्याबरोबर लहान होतो मी, म्हणजे एक 6वी 7वीत होतो. आणि एकदा त्या औदुंबरच्या देवळामध्ये आम्हाला, मला आणि माझ्या वडिलांना पूजेसाठी गाभाऱ्यात घेतलं नाही. अच्छा. तर मी माझ्या वडिलांना विचारलं की आपल्याला का गाभाऱ्यात घेतलं नाही, तर ते म्हणाले की केळकर वगैरे जी मंडळी होती ना ते ब्राह्मण होते. तर ते म्हणाले की ते ब्राह्मण आहेत ना, आपण ब्राह्मण नाही. मी म्हटलं तुम्ही तर मला सांगता की आपण सारस्वत ब्राह्मण, म्हणजे ब्राह्मण लावतो ना आपण. वय काय होतं तेव्हा? 7वीत, म्हणजे 13 12 13. तर मी म्हटलं की सारस्वत ब्राह्मण म्हणता ना, तर वडील म्हणाले की अरे आपण मासे खातो ना. आणि हा म्हणजे आमच्या ताटामध्ये परमेश्वराचा पहिला अवतार नाही पडला तर आम्हाला जेवण जात नाही, ही गोष्ट खरी आहे सारस्वतांना. पण त्यामुळे त्यांनी असं एक कारण दिलं. ठीक आहे म्हटलं, पण मला ना कुठेतरी ते लागलं यार की आपल्याला आत घेतलेलं नाही नाही. इथून पहिली ठिणगी पडली माझ्या आयुष्यात, म्हणजे माझ्या आयुष्यात जो सामाजिक बदल झाला. दुसरा, मी सांगलीला माझ्या मित्राकडे गेलो होतो इंजिनिअरिंगला असताना असेल किंवा त्याच्या आधी असेल आसपास त्या ह्याच्यात. आणि तेव्हा तिकडे ना टोपलीचे संडास होते, म्हणजे आजच्या पिढीला टोपलीचे संडास काही कल्पनाच नाही आहे. म्हणजे ॲक्च्युली संडास म्हणजे जागी टोपली असायची त्यावेळेला, आणि ती टोपली भरल्यानंतर ती बाजूला काढली जायची आणि घेऊन जायचे. तर एकदा मी त्या टोपलीच्या संडासात बसलं असताना मला लक्षात आलं की आपल्या खालची टोपली कोणतरी काढतंय. आणि मी मागे वळून बघितलं तर मला एक माणूस ती अख्खी अशी भरलेली, महिलाने भरलेली टोपली डोक्यावरून घेऊन जाताना दिसला. आणि त्या वेळेला जे शहारे आले आहेत ना ते अजून तसेच आहेत माझ्या अंगावर. तिथपासून मी पूर्णपणे बदललो, म्हणजे माझ्या डोक्या आयुष्यातून जात पात धर्म ह्या सगळ्या गोष्टी मी हद्दपार केल्या टोटली. आणि तिथून माझा सामाजिक जडणघडण जी होती ना ती तिथून झाली. सो त्या ज्या गोष्टी आहेत त्या अत्यंत दोन महत्त्वाच्या असं मला वाटलं. ट्रान्सफॉर्मेशन जे म्हणतो तो हां, आणि त्यामुळे माझं लिखाण वाचन सगळं त्या ह्याच्यातून सगळं झालं. त्यामुळे सामाजिक सुधारणा ज्यांनी ज्यांनी केल्या ना ते सगळे लोक माझे आवडते लाडके झाले त्या अख्ख्या ह्याच्यामध्ये. आपण असं म्हणतो की ते महाभारतामध्ये असं व्यासांनी जे लिहून ठेवले त्याच्या पलीकडे काहीच बाकी नाही लिहायचं, महाभारतातले जे पहिला श्लोक आहे. तर तुमच्यावर रामायण आणि महाभारताचा किती प्रभाव? प्रचंड. म्हणजे मला अजूनही रामायण महाभारत खूप आवडतं. तुझं माझे नीट लेख वाचलेस तर तुला लक्षात येईल की त्यात मी रामायण महाभारतातली खूप उदाहरणं पण देतो. आणि मी असं चिकित्सकपणे रामायण महाभारत वाचलंय. मग ते चिकित्सकपणे म्हणजे इरावती कर्व्यांचं जर तुम्ही तुमच्यापैकी कितीला माहीत नाही, युगांत जर पुस्तक वाचलं तर अतिशय ग्रेट पुस्तक आहे. किंवा व्यासपर्व जे पुस्तक आहे आपल्या ह्यांचं दुर्गा भागवतांचं तेही तितकं चांगलं आहे. कुरुंकरांनी पण खूप चांगले लिहिलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी वाचून मग माझं मत ठरवतो की जे काय आहे ते. आणि मला ते प्रचंड आवडतं. म्हणजे असे दोन ग्रंथ जगात कुठे झाले नाहीत असं माझं मत आहे. म्हणजे भारतीय संस्कृतीचा तो अत्यंत खूप मोठा भाग आहे. मग ते एक्झॅक्टली किती सालात होतं, ते खरं होतं की खोटं होतं कोण सांगू नाही शकत. पण त्याचा पगडा लोकांवर पण आहे आणि माझ्यावर पण आहे.
आणि लोकांवर प्रचंड, मी तुला सांगतो की मी बालीला गेलो होतो इंडोनेशियामध्ये, इंडोनेशियामध्ये जरी तो मुस्लिम देश असला ना तरी त्यांचं धर्मग्रंथ म्हण किंवा त्यांचं ज्याला काय म्हणतात नॅशनल बुक हे रामायण आहे. रामायण आणि महाभारत त्यांचं तू बघितलं असतं, विमानाचं नाव पण गरुडा एअरलाइन्स आहे. तिकडेच आपल्यासारखेच सगळे संस्कार आहेत. याचं महत्त्वाचं कारण मला असं जाणवलं की तिथे पूर्णपणे हिंदू संस्कृतीच होती आधी. माझा जो एक लेख पुस्तकात तुला सापडेल. आणि एक दिवशी त्या राजाला वाटलं की आपण मुस्लिम व्हावं म्हणून ती प्रजासुद्धा मुस्लिम झाली. म्हणजे रक्तपात न होता ते मुस्लिम झाले. त्यामुळे ओरिजिनल जी संस्कृती होती ना त्यांची ती तशीच्या तशी टिकली आणि ती तशीच्या तशी टिकवली आहे. म्हणजे ते तिथलं रामायण आपल्यासारखं नाही आहे म्हणजे जे दाखवतात ते, पण रामायणाचे वेगवेगळे कार्यक्रम होतात. तुला बालीला गेलं असं तुला मोठमोठ्या मूर्ती आणि मोठमोठी पुतळे दिसतील तुला हिंदू देवदेवतांचे. आणि अजून 93-94% तिकडे हिंदू आहेत त्या बालीमध्ये. तिकडे गुढीपाडव्यासारखे सण, दिवाळीसारखे सण खूप मोठ्या प्रमाणात साजरे होतात. तर हा जो सगळा संस्कृतीचा भाग होता ना हा भाग, म्हणजे रामायण हे अत्यंत प्रमुख असल्यामुळे तिकडे तो भाग झाला. बरं, गंमत बघ की श्रीलंकेमध्ये आपण म्हणतो की रावणाची लंका आहे, पण फार मोठा रामायण तिथे काही दिसत नाही तुला. ती जी सीतेला ठेवलेली जागा आहे ते त्या न्यूरेलिया म्हणून जागा आहे, ॲक्च्युली अतिशय सुंदर आहे. म्हणजे मी असं म्हणतो की बर्फ नसलेलं स्वित्झर्लंड आहे. म्हणजे मी एका कार्यक्रमात, आत्ता मला ह्या ह्याच्यात म्हणणं जरा डेंजरस वाटतं होईल, पण मी एकदा एका कार्यक्रमात टी व्हीवर बोललो होतो आणि तेव्हा कोणाला काही वाटलं नव्हतं की मी जर सीता असतो तर मी रामाला सांगितलं असतं कुठे अयोध्येत जायचं मुलायमसिंगच्या त्यावेळेस आपण इथेच राहूया म्हणून. इतकं सुंदर असताना आपण कशाला इतक्या लांब जायला पाहिजे. तर इतकी सुंदर ती जागा. आणि तिथे अजून ना तुला माकडं दिसतात खूप, आणि एक मोठे पाय दाखवलेत ते कदाचित मारुतीचे आहेत असं म्हणतात त्या त्याच्यामध्ये. तर ही सगळी मुळं सुद्धा कुठून कुठून आलेली आहेत. त्यामुळे रामायण आणि महाभारत हे माझ्या बहुत मला माझ्या बाबतीत खूप अत्यंत महत्त्वाचं हे आहे. तुम्ही जे उत्तर आत्ता दिलं त्याच्यावरून मला एक प्रश्न आत्ता सुचला की तुम्ही संस्कृती हा शब्द वापरला. आजच्या काळामध्ये आपण असं म्हणतो की जवळजवळ असं एक मत झालेलं आहे की संस्कृती ही धर्माशी जास्त निगडीत झालेली आहे, पण मुळात संस्कृती ही धर्माशी निगडीत नसून तर एकूणच लोकजीवन, लोककला इथपासून जी सुरू होते खाद्य संस्कृती. तुमच्या ठाई संस्कृती म्हणजे नेमकं काय सांगाल तुम्ही? तुम्ही इतका प्रवास केलाय त्या अनुषंगाने मला हा प्रश्न तुम्हाला. नाही, माझ्या मते राम आणि कृष्ण हे केवळ हिंदू देवदेवता आहेत असं मला वाटत नाही. त्याचा संस्कृतीचा भाग आहे. त्याच्यात तू एक तुमच्याकडे आहे की नाही मला माहीत नाही, कोरीव लेणी का काहीतरी असं पुस्तक आहे लोहियांचं, ते तुम्ही नसेल तर आणून ठेवा. त्यामध्ये राम, कृष्ण आणि शिव असा एक त्यांचा आर्टिकल आहे. तर लोहिया म्हणजे समाजवादी, त्यांनी त्यांनी फार सुंदर दिलं. ते म्हणाले की जर तुम्ही भारतीय जनतेला प्रश्न विचारलात की तुम्हाला राम आणि कृष्ण माहिती आहेत का, तर 95% जनता तुम्हाला सांगेन की तुम्हाला राम आणि लक्ष्मण, आपला राम आणि कृष्ण कोण माहिती आहेत. मग तो हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, मुसलमान असेल आणि कुणी असेल. तुम्ही त्यांना विचारलं महात्मा गांधी माहिती आहेत का, तर एखादे समजा आपण चालू की 50% लोकांना माहिती असेल. आणखी मग त्याने त्या काळचे सगळे नेते घेतले अमके अमके. ह्याचा अर्थ राम आणि कृष्ण हे जे दोन व्यक्तिमत्व आहेत किंवा शिव हे ह्या मातीत रुतलेले आहेत. आणि जर ते मातीत रुतलेले तर तो संस्कृतीचा भाग आहे. म्हणजे मी उद्या तर दिवाळी आहे, दिवाळी मला सगळे सण आवडतात, मी जरी तसा धार्मिक नसलो तरी, कारण तो संस्कृतीचा भाग आहे असं मला वाटतं. आणि आपण त्या ती संस्कृती मस्त एन्जॉय करायला पाहिजे. मला गणपती उत्सवात पण मला उत्साह असतो, त्याच्यानंतर गोकुळाष्टमीला असतो, पण ते हल्लीची जी हंडी बिंडी असते त्यात मला काही इंटरेस्ट नाही. 25 लाखाची आणि 50 लाखाची आमच्या लहानपणी जी हंडी असायची, काय विनय तू सांगशील, अरे मस्त 3 मजल्याची 2 मजल्याची, हा 51 रुपये, हा 51 रुपये, छान रे, मोठी. आणि लोक यायचे पडायचे नॅचरली, हे ट्रेंड येतात रे, मजा नाही येत त्याच्यामध्ये. हा इव्हेंट केलाय तो, इव्हेंट सोडून दे, पण ती आणि ते गदा बिदा घेऊन नाचायचे वाले, इट वॉज ती खरी संस्कृती होती. ते आम्हाला, मला स्वतःला ते प्रचंड आवडायचं ते. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा संस्कृतीचा भाग आहे धर्माच्या भागापेक्षा. आणि ती संस्कृती या देशाची संस्कृती, त्याच्यामध्ये भाषा, प्रांत या सगळ्यांना तितकंच महत्त्व आहे, त्याच्यामुळे आपण ती भारतीय संस्कृती असं म्हणू शकतो. तसं आता मला दादरच्या संस्कृतीबद्दल विचारायचं आहे की दादर ही इटसेल्फ एक संस्कृती आहे असं तुम्ही नेहमी म्हणत असता, तुमच्या पुस्तकामधून असा उल्लेख आढळतो. तर ते दादरचं जे शिवाजी पार्क आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही मगाशी उल्लेख केला की अनेक वक्त्यांना तुम्ही ऐकलं, तर तुमचे आवडते वक्ते कोण?
किंवा तुमच्यावरती जास्त प्रभाव ज्यांनी टाकला असे वक्ते सगळेच आहे. अरे आचार्य अत्रेंना मी ऐकल्यानंतर मला दुसरं काय ऐकावंसच वाटलं नव्हतं. आणि त्यांची जी उत्तर देण्याची जी पद्धत होती हजरजबाबीपणा तो ग्रेट होता. रे मी एका कार्यक्रमाला होतो असं मला कोणी सांगितलेला विनोद नाही, तर मला वाटतं अमरिंद मंडळमध्ये अत्रे नेहमीप्रमाणे ना काँग्रेसबद्दल बोलत होते की काँग्रेसचे लोक कसे लफडेबाज आहेत, कशा त्यांच्या बायका असतात दुसऱ्या वगैरे वगैरे असं सगळं झालं. तर एकाने उठून त्यांना प्रश्न विचारला की तुमचं आणि वनमाला तर सुद्धा लफड होतो. अरे बापरे. अत्रेने असं न थांबता 2 मिनिटात सांगितलं, हो तेव्हा मी काँग्रेसमध्ये होतो. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी टेरिफिक गोष्टी आहेत. या गोष्टीतून ना आपण शिकतो की आपण कसं बोलायला पाहिजे, काय करायला पाहिजे वगैरे वगैरे. मगाशी मी तुला डांग्यांचं उदाहरण दिलं, तसंच ते त्याच्या त्या बाबतीत होतं. किंवा ठाकरेंबाबतीत पण असं सांगता येईल, किंवा अटल बिहारी वाजपेयी तुला मी सांगतो, अरे काय बोलायचे रे ते, म्हणजे असं काव्य होतं. मला अजून त्यांचं ते 71 70 नाही त्याच्यानंतरचं मारुती गाडी कधी आली 84 त्यावेळेला, आणि तो एक मोठा त्यावेळेला कॉन्ट्रोवर्सी क्रिएट झाली होती मारुतीची. तर त्याने अशी मस्त सुरुवात करून म्हटले की आज मारुती का क्या हुआ बस मारुती है, असं त्याने जे ॲड केलं. हे ह्या गोष्टी खूप शिकवून जातात रे तुला, आणि त्या शिकल्यानंतर तुला कळतं म्हणजे सामाजिक जग. बा माझं असं की मी क्रिकेटमध्ये लिखाण केलं, सिनेमात केलं. तुम्हाला जर लेखक व्हायचं असेल ना, यांनी इथे बरीच लेखक मंडळी आहेत, तर तुम्हाला सर्वसाधारण सगळ्या विषयाची माहिती पाहिजे, आणि ती जर असेल ना तरच तुम्ही चांगले लेखक होऊ शकता असं मला वाटतं. नुसता एकाच विषय असून नाही, मग तुमची लेखनाची प्रगल्भता पण वाढते, तुझ्या लेखनाची शैली वाढते, तुम्ही अतिशय चांगल्या रीतीने विचार करू शकता या सगळ्या गोष्टीचा. आणि शिवाजी पार्कचं त्याच्यामधलं माझं कॉन्ट्रीब्युशन जे आहे ना, ते खूप मोठं. केवढ्या मोठमोठ्या व्यक्तीने, सेनापती बापटांचा पुतळा आहे, काय माणूस होता यार तो. किंवा सावरकरांचं तिथे घर आहे, म्हणजे बाकी राजकीय मतभेद बाजूला ठेव, पण ती एक एक फार मोठी मंडळी होती. म्हणजे सेनापती बापटांबद्दल लोकांना माहीत नाही, मला एकदा खूप राग आला. तुम्हाला तो आमच्या इकडे रानडे रोड आहे, आणि त्या रानडे रोडवरून चाललं की त्या शिवाजी पार्कच्या इथे सेनापती बापटांचा पुतळा आहे. तर एक जण एकाला पत्ता सांगत होता आणि मी ऐकत होतो की ती तुम्ही त्याला जायचं होतं त्या चैत्यभूमीकडे. तर चैत्यभूमीकडे जायचं असेल तर तुम्ही चालत गेलात की एक पुतळा येतो एका म्हाताऱ्याचा, आणि क्रिकेटमध्ये आउट दिल्यानंतर जसं बोट असतं ना तसा तो म्हातारा उभा आहे, आणि त्या बोटाच्या दिशेने सरळ गेलात की तो चैत्यभूमी होते. तर मी त्याला विचारलं की अरे तू म्हातारा म्हणून ज्यांचा उल्लेख केला ते आजोबा आहेत का तुझे? नाही. कोण आहेत? मग माहीत नाही. सेनापती बापट नाव ऐकलंयस का? नाही माहिती. म्हटलं मग अनादर करू नको, म्हटलं ते खूप मोठे होते. आपण कुठल्या रोडवर आहोत? रानडे रोड. तुझ्या पुस्तकात तुम्ही उल्लेख केला तो दादरचाच रहिवाशी होता. हो हो. आपण कुठल्या रोडवर आहोत? तर रानडे रोड. रानडे कोण होते माहीत नाही. म्हणजे ही जर शिवाजी पार्क मध्ये राहणाऱ्या माणसाचं जर असेल तर बाहेर लोकांचा काय असेल, तू जस्ट विचार कर. आणि जो माणूस, ज्या माणसाने तिकडे गेल्यानंतर आपल्या बायकोला सांगितलं की तू आता दुसऱ्याबरोबर लग्न कर, माझं तुझ्यावर प्रेम होतं पण मी आता स्वतःला देशसेवेला वाहून घेतलेलं आहे, किंवा एकंदरीत त्याचे जे विचार होते त्यांचे की शेवटपर्यंत माणूस कसा राहू शकतो. तुला सांगतो, सावरकरांचे एक अप्पा कासार म्हणून बॉडीगार्ड होते. एक दिवशी सावरकरांनी अप्पा कासारांना सांगितलं, अप्पा कासार माझे चांगले मित्र होते, म्हणजे मी मित्र म्हणण्याबाय बरोबर नाही पण आमची खूप चांगली मैत्री होती. एक दिवशी सावरकरांनी अप्पा कासारांना सांगितलं की तू जा, आता तुला जिकडे जायचं तिकडे जा, आमच्याकडे नको राहूस. अप्पा कासारांना घर नव्हतं. अप्पा कासार म्हणाले की कुठे जाणार? सेनापती बापटांना सांगितले बघ तू माझ्या घरी ये आणि राहा, आणि मरेपर्यंत माझ्या घरी राहा. एक खोली दादरची त्यांना कायमची त्यांनी दिली. एवढं औदार्य दादरमध्ये कुणीही दाखवत नाही. तुला सांगतो, तो माणूस सकाळी उठून त्यांची अख्खी गल्ली साफ करायचा. हां, टी व्ही कॅमेरामन नाही, पत्रकार नाही, काय नाही, एक समाजसेवा म्हणून तो करायचा. आणि माणसं इतकी हलकट असायची की तो येणार आहे म्हणून आधी कचरा टाकायची, म्हणजे गल्ली साफ होईल. अशी माणसं सगळी आमच्या इथे झाली रे. तर त्यामुळे थोडेफार संस्कार चांगले होणारच. म्हणजे आम्ही किती वाईट असलो तरी तेवढं
तेवढ्या अक्षता पडणारच त्या संस्कृतीच्या, आणि त्या तशा पडल्या म्हणून आमच्यात बदल झाला. आणि ते शिवाईपारची मंडळी तुला सांगतील ती की काय पद्धतीने झालं. पण तो तो काळ तुम्ही जो सांगताय ज्यांच्याबद्दल तुम्ही सांगताय, तर ते आम्ही फार स्वतःला आता कमनशिबी समजतोय की अशा पद्धतीची लोक इतक्या जवळ तुम्ही बघितली आणि त्यांचा एवढा तो प्रभाव होतो, आणि त्याचेच आपण कुठेतरी आपल्या वातावरणाचेच आपण एक इंग्रजीमध्ये आता एक नवीन टर्मिनॉलॉजी आली की ज्याला आपण म्हणतो की प्रोडक्ट असतो, की आपण आपल्या वातावरणातच घडतो आणि ते तुमच्या बोलण्यातनं जाणवतंय. मला एकच मिनिट तुला सांगतो की आजचा काळ कसा बदलला आहे त्याचं. सेनापती बापट दोनदा एसएससी झाले, एकदा पहिल्या वेळेस झालं त्यांना शंकरशेठ स्कॉलरशिप मिळाली आणि दुसऱ्या वेळेला ते चळवळीत होते, मुलाची भूमिका केली म्हणून बसले आणि पहिले आले. आणि एकदा ते चालत होते कुठेतरी जिना चढत होते आणि त्यांच्यावर पु ल देशपांडे होते, तर ते पायऱ्या मोजत होते 1 2 3 4. तर पुलं त्यांना विचारले की तात्या तुम्ही पायऱ्या का मोजताय, तर ते म्हणाले की अरे मी पूर्वी मला फ्रेंच भाषा यायची कारण मी तिथे क्रांती करत होतो, मला रशियन भाषा यायची कारण मी रशियात जाऊन बॉम्ब शिकलो, आणि पण मी हे सगळं विसरलो कारण आता मला सवय नाही. तर आकडे विसरू नये असं मला वाटतं आणि माझ्याकडे आकड्यांसाठी मोजायला खिशात पैसे नाही आहेत, तर मग पायऱ्या मोजतो. आजच्या पिढीला विश्वासच बसणार नाही की राजकारणी माणूसाठी पैसे नाहीत. असा बसेल तुझा तरी बसेल का मला सांग. कॉर्पोरेटरकडे जिकडे मोठ्या गाड्या असतात आणि हे असते, तिथे अशा साध्या माणसाकडे ती गाडी येते की जी आपल्याला गुगल करायची की याची किंमत किती आहे. तर इतक्या साधी माणसं सगळीकडे जी होती ना, तर त्यांचं त्यामुळे त्याचा तो फरक आमच्यावर झालाच, म्हणजे परिणाम झालाच असं मी तुला. आणि तो आता आमच्यावर होतोय त्याच्यामुळे नाही रे, आपल्याला असं वाटतंय की आजच्या तरुण पिढीवर कसलाही परिणाम होतोय, तुझ्यावर होत असेल. नाही, मी सगळ्यात तरुण पिढीच्या वतीने तुम्हाला असं एक आश्वस्त करतो की आम्ही तो प्रभाव पाडून घेतोय हळूहळू. तुमच्यासारखे वक्ते आम्हाला सातत्यानं लाभावे, आमच्यावर संस्कार व्हावे. पण तरुण पिढीचा विषय काढला म्हणून एक प्रश्न विचारतो की आजच्या काळात कसं आहे की एखाद्या मुलाला जेव्हा एक तो नोकरी करत असतो, तो आय टी मध्ये असतो किंवा तो इंजिनियर झालेला असतो, तेव्हा त्याला आजच्या काळामध्ये आपण म्हणून पॅशन फॉलो करणे असं एक नवीन एक गोष्ट आलेली की नाही मला गेम खेळायचं आहे आणि मी आय टी मध्ये कुठे आलोय, किंवा मला पत्रकार व्हायचं आहे आणि मी हे काय करतोय. सो त्याला तो स्विच ओव्हर करताना इतकं डिफिकल्ट होतं आजच्या सगळ्या एकूणच धकाधकीच्या जीवनात म्हणा किंवा स्पर्धेच्या जीवनात म्हणा. सो तुमच्या काळात तुम्ही नोकरी करत होता ती खूप चांगली नोकरी होती, गव्हर्नमेंटची नोकरी होती, त्यानंतर तुम्ही असं स्वतःचं पॅशन परस्यू करणं हे कितपत शक्य होतं किंवा त्यासाठी काय नेमकं करावं लागलं तुम्हाला, स्ट्रगल तर करायला लागतंच प्रत्येकाला, पण नशिबाने दरवाजे उघडत गेले. मी सांगतो सगळ्यात जर मी चांगली गोष्ट कुठली गेली असेल तर प्रायव्हेट नोकरी सोडून मी बीएमसी मध्ये आलो. आणि ते एक मी ठरवून टाकलं की आपल्याला बीएमसी मध्ये असं डिपार्टमेंट नको की जिकडे खूप पैसे असतात, जिकडे तुला पब्लिक संबंध येतो. मस्त प्रोजेक्टवर होतो, मला इंजिनिअरिंगचे पण खूप आवड होते आणि त्यामुळे मला लिहायलाही वेळ मिळायचा. हे खरं सांगणं बरोबर नाही पण तरी देखील लिहायला इतर गोष्टी करणं नाही नाही पहिली गोष्ट तो मिळायचा. मुख्य म्हणजे माझे जे सगळी बॉस मंडळी होती ना ती खूप चांगली होती आणि त्यांना असं वाटलं की बाबा हा माणूस काहीतरी एक चांगली गोष्ट करतोय, तर त्यामुळे ते सपोर्ट द्यायचे. नाहीतर इथे जर गव्हर्नमेंट सर्वंट असेल त्यांना कल्पना आहे की फॉरेनला जायचं म्हणजे किती परमिशन घ्यायला लागतात. अरे बाप रे, ह्याचं नो ऑब्जेक्शन, त्याचं नो ऑब्जेक्शन, मला सगळं एकदम स्मूथली जायचं. म्हणजे शेवटपर्यंत मी जवळ बी एम सीत असतानाच एक 22-25 वेळा गेलो असेल दौऱ्यावर, मला कधीही कुणीही असं काही विचारलं नाही की तू का चाललायस किंवा काय. आनंदाने सगळ्यांनी मला आपली दिलं, दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट. आणि तो मी घेतल्यानंतर मग मी तिथे सुरू केलं करिअर हळूहळू, पहिल्यांदा क्रिकेट, मग सिनेमा आणि मग करत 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 मग इतर गोष्टी. आणि मग ज्या वेळेला माझं नोकरी संपली त्यानंतरही मी कन्सल्टन्सी इंजिनिअरिंगमध्ये करत होतो, पण मग कॉन्सन्ट्रेशन ह्याच्यावर केलं. आणि ती मोठी माणसं होती रे, त्यांना एकमेकात भांडून दे ना. तुम्ही तुमची लायकी आहे का त्यांच्याबद्दल बोलायची? नाही आहे. तुम्ही कसे बोलता? नाही, दोन्ही बाजूने, जेव्हा सावरकरांना शिव्या घालतात तेव्हा मला वाईट वाटतं, जेव्हा नेहरूंना शिव्या घालतात तेव्हाही मला वाईट वाटतं. कारण जी लायकीच नाही आहे तुमची बोलायची. मोठे होते ते दोघे, त्यांच्या बाबतीत त्यांचे जे काय वादविवाद असतील ते असेल, पण त्यांनी देशाला आपलं सर्वस्व दिलं आहे ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे.